90% लोक चुकीच्या पद्धतीने चहा बनवतात. चहा बनवायची अचूक पद्धत काय आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपण इथे 2 ते 3 लोकांसाठी चहा बनवते. तर मी इथे 1 कप पाणी घेतले. त्यानंतर आपण 2 कप दूध यूज करणार आहोत आणि विलायची ठेसून टाकायची, किसून टाकायची नाही. ठेसल्यामुळे काय होतं, जे आल्याचा रस निघतो तो चहामध्ये स्वाद खूप छान होतो. तर पाणी उकळलेलं आहे. आपण उकळता पाण्यामध्येच अद्रक विलायची घालायचे. 2 ते 3 मिनिटं आपण उकळून घ्यायचे छान. आता चहाला मस्त अशी पिवळसर कलर आलेला आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये चहापत्ती ऍड करणार आहोत. 1 चमचा चहापत्ती ऍड करणार आहोत. तर चहा उकळलेला आहे. तर आपण याच्यात दूध ऍड करूया. तर इथे मी 2 कप दूध ऍड केलेलं आहे. आता 2 ते 3 मिनिटं छान उकळून द्यायचं. आपला चहा खूप मस्त उकळलेला आहे. 3 चमचे साखर ऍड करणार आहोत. त्याला कलर पण छान आलेला आहे आणि वास पण खूप छान येतोय. कपमध्ये ओतून घेऊ.